यावेळी पुरस्कार विजेते कबड्डीपटू रिशांक देवडीगा आणि कुस्तीपटू अभिजित कटके यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मेघा कुचिक यांनी. महाराष्ट्राच्या मातीतील दोन खेळ म्हणजे कबड्डी आणि कुस्ती आणि या दोन खेळातील सुप्रसिद्ध खेळाडू आपल्या बरोबर आहेत. एक आहे रिशांक देवडीगा आणि दुसरा अभिजित कटके. या दोघांनाही राज्याचा सर्वोच्च शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. आपण त्यांच्याशीच बोलूयात. अभिजित, राज्याचा प्रतिष्ठित पुरस्कार मिळालेला आहे, काय भावना आहेत? काय नाही, प्रत्येक खेळाडूचं स्वप्न असतं छत्रपती पुरस्कार भेटायची, खूप खुश आहे. बस रिशांक, मोठ्या संघर्षानंतर तू हे 10 दिवस बघितलेला आहेस, काय भावना मनात दाटून आल्यात? खूपच आनंद होते, जे आपण संघर्ष केलं होतं इतके वर्ष त्याचं फल मला आता भेटलेलं आहे आणि खूपच आनंदाचा क्षण आहे माझ्यासाठी. अभिजित, आपण बघतो बऱ्याच खेळाडूंना हा पुरस्कार मिळतो मात्र नोकऱ्या मिळत नाही, तुझं काय म्हणणं आहे, नोकरीबाबत तुझी काय मागणी आहे का? नाही, जे नॅशनलला घ्यायचं आहे त्यांचे नॅशनल नंबर, त्यांना नोकरी मिळलीच पाहिजे. आता दिल्ली हरियाणा नॅशनल नंबर काढल्यावर नोकरी भेटत. आपलं सरकारने अजून खूप सवलत वाढवली पाहिजे खेळाडूंसाठी. रिशांक, तुझं आता पुढचं टार्गेट काय? सगळी स्वप्न जवळपास पूर्ण झाली आहेत तुझी? तेच, भारतासाठी सतत खेळत राहावे आणि पदक जिंकावे, महाराष्ट्रासाठी सतत खेळावे, पदक जिंकावे, हेच स्वप्न आहे माझं. बातचीत केल्याबद्दल. तर महाराष्ट्राचे हे दोन खेळाडू आहेत जे मातीतले खेळ खेळतात आणि त्यांनी आपल्या राज्याचं नाव अनेकदा उंचवलेलं आहे, त्यांचा गौरव आज राज्य सरकारनं केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शंकरसह मेघा कुशिक, झी 24 तास, मुंबई.